स्वागतोत्सुक हॉटेल शिवशंभो चहा, नाश्ता, कोल्ड्रिंक तसेच अस्सल मालवणी व घरगुती पद्धतीच्या जेवणाची व राहण्याची उत्तम सोय तसेच प्रशस्त पार्किंगची व्यवस्था। संपर्क 9405 21 97 70 किंवा 9404 25 94 92। पत्ता कुणकेश्वर मंदिरानजीक कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग। महाबळेश्वर ते पोलादपूर आंबेनळी घाट रस्ता हा दुरुस्ती कामामुळे वाहतुकीसाठी बंद राहणार आहे। गेल्या वर्षी जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे रस्ते, घाट, पूल यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं। दर्डी कोसळून मोरी आणि पुलांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं। या सर्व ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे। पावसाच्या पार्श्वभूमीवर प्रतापगड, कुंभरोशी, तापोळा, अहिर रस्ता तसंच पार कमान ते देवळी रस्ता आज सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोणत्याही वाहतुकीस दुरुस्तीच्या अनुषंगानं बंद ठेवण्यात येणार आहे। आंबेनळी घाटातून जर कुठे जाण्याचा विचार असेल तर तुम्हाला मार्ग बदलावा लागेल, कारण दुरुस्तीच्या कामासाठी हा घाट आज वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा।